नमस्कार. कारवार कोंकणी न्यूज चॅनलाचेर तुमगेले स्वागत. आज पळयात आयचे मुख्य खबरो. उत्तर कन्नड जिल्ह्यात मुनगोड तालुक्यात काही दिवसांच्यान कोविड संक्रमित लोकांची संख्या कमी. मागणी पूर्ण करण्यासाठी CITUन दिली जिल्हाधिकारी याचिका. फेडरेशन नवीन अध्यक्ष पदासाठी राजू तांडेल बिनविरोध निवड. रंगभूमी कलाकारां कार्यक्रम आयोजित करण्यासाठी जिल्हाधिकारी डॉक्टर हरीश कुमार यांना दिली याचिका. इको फ्रेंडली कंदिलाचे वितरण करून पर्यावरणपूरक दिवाळी साजरी करची असा संदेश दिवचा प्रयत्न. दामोदर विद्याप्रसारक संस्थेचे अध्यक्ष विश्वजित वारिक. आता सविस्तर खबरो. उत्तर कन्नड जिल्ह्यात मुनगोड तालुक्यात काही दिवसांच्या कोविड संक्रमित लोकांची संख्या कमी जाती असा. शहरात कोविड केंद्रात सध्या कोविड संक्रमित नसताना खाली झाली असा. मुनगोड तालुक्यात आतापर्यंत 1443 जणांक कोविड संक्रमित झाले. होतूर 14 लोकांले मरण झाले. गेल्या 2-3 आठवड्याच्यान कोविड तपासणी करून घेवची संख्या कमी झाली असा. मुनगोड तालुक्यात मे 8 तारखेक पहिले कोविड प्रकरण नोंद झाली. त्यावेळार तालुक्यातले लोक हिंगावी कोरोना येईल म्हण भिवून गेले. तिबेटियन शिबिरात जून 16 तारखेक पहिली कोविड केस मिळाली. जालान कोरोनाची भय अजून कमी झाली ना. सध्या 53 सक्रिय प्रकरण असतात. तितून भितर 43 लोक तिबेट छावणीत, 6 लोक होम आयसोलेशनाक आणि 4 जण शिरशी आणि हुबळी भितर उपचार घेतले असतात. सध्या कोरोनाची भय अजूनही कमी झाली ना. थंडेचे दिवस आणि सणासुदीच्या काळात कोरोना प्रकरण वाढू शकता. मागणी पूर्ण करण्यासाठी CITUन दिली जिल्हाधिकारी याचिका. अंगणवाडी कार्यकर्त्याक महिन्याक 21,000 पगार दिवू जाय आणि 10,000 पेन्शन दिवू जाय म्हण राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाच्या प्रमुखान मागणी केली. मागणी पूर्ण करण्यासाठी 26 नोव्हेंबराक देशव्यापी आंदोलन सुरू करतले म्हण तेमी सांगले. शहरातल्या प्रमुख रस्त्यावेल्यान मिरवणूक काढली. या वेळार CITU प्रमुखान सरकाराविरुद्ध संताप व्यक्त केलो. अंगणवाडी केंद्राक नव्या शिक्षण धोरणापासून संरक्षण दिवू जाय आणि अंगणवाडी केंद्राक पूर्ण प्राथमिक शिक्षण अनिवार्य करू जाय. तसेच अतिरिक्त कामाचेर निर्बंध घालू जाय आणि इतर अटी मान करू जाय म्हण संघटनेचे राज्य घटकाचे अध्यक्ष एस वरलक्ष्मी यांनी सांगले. ह्या वेळार राज्य घटकाचे प्राधान्य कार्यदर्शी HS सुनंदा, जिल्हा घटकाचे अध्यक्ष यमुना गावकर, खजांची गीता नायक, घटना कार्यदर्शी विद्या वैद्य, अंगणवाडी कार्यकर्ता उपस्थित आशिल्ले. उत्तर कन्नड जिल्ह्यात कारवारात झालेल्या चुनावणात प्रतिष्ठित मासेमारी फेडरेशन अध्यक्ष चुनावणात फेडरेशन अध्यक्ष पदासाठी राजू तांडेल बिनविरोध निवड झाली आणि उपाध्यक्ष पदासाठी व्यंकटेश तांडेल हेमगेली निवड झाली. कारवार, अंकोला, कुमटा, हुन्नावर, भटकळ कलाकारांना पारंपरिक विधी व कार्यक्रम आयोजित करण्याची परवानगी मिळू जाय म्हणून जिल्हाधिकारी डॉक्टर हरीश कुमार यांना याचिका दिली. हे कलाकार गेले 10 महिन्याच्या कार्यक्रम न असताना बेकार असतात. जिल्हाधिकारी डॉक्टर हरीश कुमार यांनी याचिका स्वीकार केल्यानंतर सांगले की जात्रा कार्यक्रम करच्याक अवकाश असा. जालान आयोजकांन सरकारान घाण दिल्ल्या नियमाचे पालन करू जाय. काणकोण श्रीस्थळ पंचायतीन दिवाळी निमित्त पंचायत कार्यालयासमोर खास मंडप उभारून बंद दवरिल्ल्या दिवाळी बाजाराचे आज सकाळी उपसभापती इजिदोर फर्नांडीस यांनी समयी प्रज्वलित करून उद्घाटन केले. या वेळार पंचायतीचे सरपंच गणेश गावकर व अन्य पंच उपस्थित आशिल्ले. नंतर पंचायत सभागृहात आयोजित केलेल्या कार्यक्रमाच्या व्यासपीठार उपसभापती इजिदोर फर्नांडीस यांनी सांगले की पंचायतीन दिवाळी निमित्त बाजार भरयचो घेईल निर्णय बरो असा. अशी सांगून गावडोंगरी, खोतीगाव, पेंगिणी व लोले पोळे पंचायत क्षेत्रात बाजार भरतीसाठी खास शेड उभारण्यासाठी लागतो निधी नाबार्डतर्फे दिवची अशी मागणी त्यांनी केली. गेले 7 महिने कोरोना महामारीमुळे सगळे व्यवहार ठप्प झाले असतात. असल्या परिस्थितीत दिवाळी साजरी करणे कठीण झाले असा.
त्याका लागून भारतीय जनता पक्षान व मुख्यमंत्री प्रमोद सावंत हेमी प्रत्येक कुटुंबाक 2 किलो फोव व 1 किलो गोड दिले आसा। दिवाळी आनंददायी सण आसा। हो उत्सव साजरो करताना मोठ्या प्रमाणात पर्यावरणाचो ऱ्हास जाता। तुतूर घरां लायिल्ले प्लास्टिक, थर्माकोलाचे वापर करून बनयिल्ले आकाशकंदील, फटाक्या बरोबर अनेक घटकांचो समावेश आसा। परंतु श्री दामोदर विद्यालयाच्या विद्यार्थी आणि शिक्षकांनी गेल्या काही वर्षांपासून अभिनव उपक्रम राबवून हो जावतो ऱ्हास थांबवतो प्रामाणिक प्रयत्न सुरू केला। या शाळेच्या विद्यार्थी आणि शिक्षकांनी रंगीत कागद आणि दोऱ्याचा उपयोग करून सुमार 50 पेक्षा जास्त आकाशकंदील तयार केलात। विद्यार्थ्यांनी तयार केले हे कंदील खूप आकर्षित असतात। बुधवारच्यान या कंदील वितरणाची सुरुवात झाली। आम्ही शाळेच्या माध्यमांतल्यान गावोनगाव इको फ्रेंडली कंदिलाचे वितरण करून पर्यावरणपूरक दिवाळी साजरी करची असो संदेश दिवचा प्रयत्न करीत आसात म्हण दामोदर विद्याप्रसारक संस्थेचे अध्यक्ष विश्वजित वारीक यांनी सांगले। जी व्यक्ती समाजाक आवडता ती व्यक्ती देवाक आवडता असे म्हणतात। तसेच एक उदाहरण, कारवारच्या होटेगळी ग्रामाचो आंबेहोळ निवासी विद्याधर बाळकृष्ण तळेकर वय 56 वर्सां हेमी देवा दिवन जावन आज 12 दीस तेमी किन्नरच्या न्यू हायस्कुलात शिक्षक म्हूण आशिल्ले। तेमकां काळजाच्या झटकाच्या शिकपणान रुग्णालयांत उपचार घेतना अकस्मात मरण येयले। कैलासवासी विद्याधर हेमी एक साधे आणि मनमिळावू स्वभावाचे व्यक्ती। तेमगेल्या या अकस्मात मृत्यून किन्नरच्या सगळ्या लोकांनी शोक व्यक्त केला। उच्च विचाराचे एक आदर्श शिक्षक, सगळ्या कडेन मेळण मिसळण प्रेमान वागचे विद्याधर सर आज आमचे मदीं ना। तेमगेली आनी 4 वर्सां नोकरी बाकी आशिल्ली। खुबशे विद्यार्थी, मित्रवर्ग, आपतेश, कुटुंब हेम पासून ते पयस जाले। या सगळ्याक जाल्ले दुःख सहन करची परमेश्वर शक्ती दिवू आणि मृताल्या आत्माक शांती मेळू हीच देवा कडेन प्रार्थना। उत्तर कन्नडा जिल्ह्यात 27 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळाले। कारवार 3, अंकोला 3, कुमटा 3, होन्नावर 1, भटकळ 7, शिरशी 3, यल्लापूर 3, मुणगोड 2, हळियाळ 1 आणि जोयडा 1 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळाले। तसेच आज उत्तर कन्नडा जिल्ह्यात 47 कोरोना रुग्ण बरे जावन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज झाले। कारवार 3, अंकोला 3, कुमटा 10, होन्नावर 2, शिरशी 3, यल्लापूर 26, मुणगोड 0 आणि जोयडा 0 कोरोना रुग्ण बरे जावन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज झाले। इतल्यान कारवार कोंकणी बातमीपत्र हांगा सोंपता। व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट्स बी करा। कारवार कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार कोंकणी चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा। धन्यवाद।